नमस्कार मित्रांनो, स्वाद गावाकडचं या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण करणार आहोत अंडा करी। 2 माप मी तेल घेतलोय। तेल गरम झाल्यावर आपल्यामध्ये खोबरं टाकायचं किसलेलं बारीक। याला लालसर होऊ द्यायचं आहे आपल्याला। हे लसूण अद्रक पेस्ट आहे, हे पण आपल्याला लालसर होईपर्यंत तळायचं आहे आपल्याला। हे छानपैकी लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण 2 टमाटे घेतले आहेत, त्याची पेस्ट करून यामध्ये ऍड करणार आहोत। टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला। जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हळद मी अर्धा चमच घेतले, चवीप्रमाणे मीठ, असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे। पाणी ऍड केलं मी 2 ग्लास। याला आपलं उकळी येईपर्यंत आपण तोपर्यंत डाळव्याची पेस्ट बनवून घेणार आहोत। हे जर डाळव्याचं पीठ जर आपण असंच टाकलो तर त्याच्या गुठळ्या बनतात। यासाठी थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घ्या। हे आपलं उकळी येत आहे। आपण यामध्ये डाळव्याची पेस्ट बनवलेली ऍड करून घेतलं आहे। डाळव्याची पेस्ट ऍड केल्यामुळे आपली जे वरण आहे, जे कालवण आहे, त्याला ग्रेव्ही जास्त येते। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पाणी अजून ऍड करू शकता। मी 2 ग्लास ऍड केलो आहे। आपले जे अंडे उकडलेले आहेत त्यामध्ये ऍड केलो मी। हे पहा आपली अंडा करी कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा। जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका व स्वाद गावाकडचं या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद।